मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शिक्षकांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. एक सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्या राज्याचे ग्लोबल टीचर सन्माननीय रणजितसिंह डिसले सर यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये एक ऑनलाईन वेबिनार आयोजित करण्यात आलेला आहे. हा वेबिनार उद्या दिनांक 27 मार्च 2021 ला संध्याकाळी 5 वाजता होणार आहे आणि हा वेबिनार हा पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. तर मित्रांनो, या वेबिनारला आपल्याला जॉईन व्हायची संधी निर्माण झालेली आहे. तर या वेबिनारला जॉईन होण्यासाठी आपल्याला एका लिंकवर जाऊन अगोदर नोंदणी करावी लागणार आहे आणि या वेबिनारमध्ये अनेक महत्त्वाचे विषय सन्माननीय डिसले सर हे मार्गदर्शन करणार आहे. तर ती नोंदणी आपण कशी करायची आणि त्या वेबिनारला जॉईन कसं व्हायचं याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.com या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. एक सुवर्ण संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर कशी ती नोंदणी करायची आणि काय आहे तो वेबिनार याची संपूर्ण माहिती आपण आता बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, राज्यातील शिक्षकांसाठी उद्या वेबिनार ग्लोबल टीचर पुरस्कार विजेते रणजितसिंह डिसले यांचे मार्गदर्शन. तर ही बातमी पेपरला आलेली आहे आणि या बातमीनुसार उद्या एक ऑनलाईन वेबिनार होणार आहे आणि त्यामध्ये आपल्या राज्याचे ग्लोबल टीचर सन्माननीय रणजितसिंह डिसले सर हे मार्गदर्शन करणार आहे. तर मित्रांनो, आपण हे पूर्ण बातमी बघणार नाही आहोत. यामध्ये जे प्रमुख विषयावर मार्गदर्शन होणार आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, यामध्ये शिक्षणात तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर, तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी आवश्यक कौशल्ये, शिक्षक ते ग्लोबल टीचर अवॉर्ड विजेता प्रवास, जे विद्यार्थी शिक्षक आहेत आणि ते शिक्षक होणार आहेत त्यांची भूमिका कशी असणे गरजेचे आहे, विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षणात गोडी निर्माण होण्यासाठी आपले अध्यापन कसे प्रभावी करू शकाल, तसेच शैक्षणिक बाजूने इतर बाबींवर मार्गदर्शन करण्यात येईल. तर मित्रांनो, या गोष्टीवर तिथे मार्गदर्शन होणार आहे आणि आपल्या राज्याचे ग्लोबल टीचर सन्माननीय रणजितसिंह डिसले सर हे तिथे प्रमुख मार्गदर्शन करणार आहे. तर मित्रांनो, या वेबिनारला आपल्याला जॉईन करण्यासाठी आपल्याला एक लिंक देण्यात आलेली आहे व त्या लिंकवर जाऊन आपल्याला अगोदर तिथे आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या वेबिनारला जॉईन होता येणार आहे. मित्रांनो, हा जो वेबिनार आहे हा उद्या दिनांक 27 मार्च 2021 ला संध्याकाळी 5 वाजता आहे. तर आपण त्या लिंकवर जाऊन तिथे नोंदणी कशी करायची या वेबिनारसाठी हे आता आपण तिथे पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. आता आपण बघू तिथे आपण नोंदणी कशी करायची. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर जर आपण क्लिक कराल तर अशा पद्धतीचं इंटरफेस आपल्या मोबाईलवर दिसणार आहे. तर बघा, इथे अशा पद्धतीचा इंटरफेस आल्यानंतर इथे वर बघा, इथे आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे प्रभावी अध्यापन श्री रणजित डिसले ग्लोबल टीचर अवॉर्ड विनर शिक्षक 27 मार्च 2021 सायंकाळी 5 वाजता मोफत झूम वेबिनार. तर अशा पद्धतीचा इंटरफेस तिथे येणार आहे आणि इथून आपल्याला नोंदणी करायची आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे प्रभावी अध्यापन रणजित डिसले ग्लोबल टीचर अवॉर्ड विनर. तर इथे तारीख लिहून आहे 27 मार्च 2021 5 वाजता. तर बघा, इथे आपण जर खाली आलो तर इथे अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. इथे बघा, वेबिनार रजिस्ट्रेशन म्हणून लिहून आहे. तर आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे प्रभावी अध्यापन रणजितसिंह डिसले वेबिनार रजिस्ट्रेशन. तर इथून आपल्याला मित्रांनो आता रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, सुरुवातीला आपल्याला फर्स्ट नेम टाकायचं आहे आपलं, त्यानंतर इथे लास्ट नेम टाकायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर आपली सिटी टाकावी लागणार आहे आणि त्यानंतर इथे फोन नंबर टाकावा लागणार आहे खाली. आणि फोन नंबर टाकल्यानंतर हे संपूर्ण माहिती भरल्यानंतर खाली एक रजिस्टरचं बटन आहे, तिथे आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. तर हे रजिस्ट्रेशन खूप सोपं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. तर मी आता माहिती भरून घेतो, त्यानंतर मी रजिस्टर करतो. तर बघा मित्रांनो, इथे मी माझी संपूर्ण माहिती भरून घेतलेली आहे. सुरुवातीला नाव, त्यानंतर ईमेल ॲड्रेस, त्यानंतर सिटी, त्यानंतर आपला फोन नंबर आणि त्यानंतर बघा खाली सिम्पली एक रजिस्टरचं बटन आहे, यावर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. तर मी आता याच्यावर क्लिक करतो. इथे क्लिक केल्यानंतर बघा, वेबिनार रजिस्ट्रेशन अप्रूव्ह अशा पद्धतीचं इथे मेसेज आलेला आहे. तर अशा पद्धतीचा आपल्याला मेसेज येणार आहे जेव्हा आपलं रजिस्ट्रेशन होणार आहे. तर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर उद्या आपल्याला जेव्हा तिथे वेबिनार सुरू होईल तेव्हा आपल्याला तिथे जॉईन होता येणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हे की या वेबिनारला जॉईन होण्यासाठी आपल्याला सुरुवातीला हे रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची संधी आहे आपणासाठी. सन्माननीय ग्लोबल टीचर सन्माननीय रणजित सर डिसले सर या वेबिनारला मार्गदर्शन करणार आहे आणि ते आपल्यासाठी खूप उपयुक्त असणार आहे. तर
अशा पद्धतीनं आपण तिथे रजिस्ट्रेशन करून घ्या आणि या महत्त्वाच्या वेबिनारला तिथे जॉईन व्हा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व मित्रांना शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.com या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ नवीन अपडेट्ससह नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.